बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सम्याच्या बडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी गर्भेस्त झाली. नमान मध्ये कृपेन भरले. सुमे तुझे सुवाय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagaimana Maria dewaच्या माया बापया काके विनतीचा रता आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबळे सुमेची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जा. नमान मरिये कृपेन भरले. सुमे तुझे सुवाय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagaimana Maria dewaच्या माया बापया काके विनतीचा रता आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचो पूत मुनी सल्लो आणि आमच्या मध्ये नमान मरिये कृपेन भरले. सुमे तुझे सुवाय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagaimana Maria dewaच्या माया बापया काके विनतीचा रता आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हा सोत विनंती कर. माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान क्रिस्तान मुंच्या पण घेतले जीवनपणाच्या आनंदात आम्ही पाहू तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता. त्याच ख्रिस्तांच्या सम्यामरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. देवा गेल्या भडव्या म्हज्या दयेन म्हाका दिलाय. तब्येत म्हजी मोतून सोडाय राग सांभाळ आणि सलय आमेन. ससनासो विषय दितांका निरंतर प्रकाश संचेर पंखोदी समाधानी ती विषय घेऊन दित आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या जुजात आमका सांभाळ. देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आडये पंका धारली. तुम्ही देव तांका फरमाव दिवन परतून माग आणि तू ये सर्गावयल्या फौजेंच्या कुवारा आत्मे विबाडक संसारा आणि ताच्या हेरा खोट्या आत्म्या देवाच्या पदवे पडा लटून घाल आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव. तुझे राजम कायू. तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारात जाव. नमान मरिये कृपेन भरले. सुमी तुझे सुवाय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले. सुमी तुझे सुवाय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले. सुमी तुझे सुवाय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. एक टेस्टिमनी आम्ही ऐकूया. Praise the Lord. I'm Jacinta from Kuwait. I joined this intercessory group 2 years ago after receiving the link through one of my WhatsApp. Since then, I have been joining regularly and it has now become an important part of my daily life. Through this prayer group, I have received many blessings, both known and unknown. And my faith has grown stronger, and each day I draw strength from the Word of God. I thank God for His faithfulness, for every answered prayer, and for the strength we receive through unity and prayer. As this intercessory group completes a fruitful 3 years, may many more people join us to stand in the gap, to intercede for the needs of others and of the world, and to bring more and more people closer to God. Praise the Lord. Praise the Lord. Argan tuka sumya Jesu.
Ogla tuka sumia Jesu. Mahima tuka sumia Jesu. Sudi tuka sumia Jesu. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. सांगत आम्हाला स्तुती करूया. माईक अनम्यूट करून स्तुती करूया. आमच्या मध्ये असल्या समयाची स्तुती करूया. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah. घट तळ्यात स्तुती करूया. घट तळ्यात स्तुती करूया. शियाला ला बरा दी बरा शिरा बरा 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 बरा. Hallelujah, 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 hallelujah. Ruddhi, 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 ruddhi. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. एक अनम्यूट कर स्तुति करें. कितने जरा तुमका माइक अनम्यूट करून देता. माइक अनम्यूट कर स्तुति करूया. आम 22:3 आमच्या मध्ये देव आमच्या सुतेचे निवास. देव आमच्या सुतेचे निवास करता. झकारिया 2:9 तो आमचे भोवतणी उद्या सोपागवर जाऊन राहता. भोवतणी या मानाच्या मागण्याच्या भोवतणी या गडी उद्या सोपागवर जाऊन जेजू रावला. जेजू रावला. उद्या सोपागवर जाऊन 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 जेजू रावला. आज त्याची महिमा आमच्या मध्ये देवन येते असा. आज त्याची महिमा ताजी आमच्या मध्ये देवन येते असा. ताजी महिमा आमच्या मध्ये देवन येते असा. आमच्या मध्ये देवन येते असा. आमच्या मध्ये देवन येते असा. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, hallelujah, hallelujah. Suti, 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 suti. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesu, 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 Jesu. Hallelujah, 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 hallelujah. महिमा जाऊ तुका, महिमा जाऊ तुका, महिमा जाऊ तुका, महिमा जाऊ तुका. महिमा जाऊ तुका जेजू, महिमा जाऊ तुका जेजू. शिराला बरा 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 स्तुती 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 स्तुती. हालेलुया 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 हालेलुया. या लेण्याच्या हरियकल्या समय स्पर्श कर समय. दैवे का कुल देवे. या गडी हरियकला जे पवित्रत्वावर हे सगळे मागण्यासमोर पवित्रत्वाच्या कंठाला काल सलेले जाऊ दे. पवित्रत्व येऊ दे आमच्यामध्ये देवाने येऊ दे. जेजू तू सलांवर बगलेन बसतात जेजू. जेजू तू सलांवर. आम बगलेन बसतात जेजू तू सलांवर सुम्या. जेजू काकुळत कर. काकुळत कर. काकुळत कर या. काकुळत कर या. जेजू काकुळत कर. आम्ही पातकी आम्ही आज कर. सुम्या जेजू जेजू आमचं कितेच करून जाईना. तुका सर्व संगती साध्य सर. Matthew 19:26 तुका सर्व संगती साध्य सर. Matthew 19:26 तुका संगती साध्य सर. Shira bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesu, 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 Suti, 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 Suti. Hallelujah, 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 hallelujah. Jesu, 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 Jesu. तेरी स्तुति करिया. ते करते रहा. पवित्र में अकलाले स्तुति करा. स्तुति करते रहा. स्तुति करते रहा. स्तुति करते रहा. शरा bara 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 di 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 bara. दोन्ही हातोर बारा. जाता त्याला दोन्ही हातोर बारा. घट्ट त्याला स्तुति करा. घट्ट त्याला स्तुति करा. स्तुति करा. शिराला bara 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 bara. जेजू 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 पदवी का. जेजू पदवी का. जेजू पदवी का. जेजू तुका पदवी. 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 जेजूचे anointing देवाने येते असा. जेजूचे anointing देवाने येते असा. हालेलुया हालेलुया. कोणाक एक व्यक्ती उबुजल अनुभव जेजू देते असे याकडे. हालेलुया हालेलुया. पवित्रात्म्याची भरती. पवित्रात्म्याची भरती. पवित्रात्म्याची भरती. पवित्रात्म्याची भरती. जेजू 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 जेजू. पण एका व्यक्ती एक राईट पायाच्या सखईल की समस्या असा जेजू आपण असा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 जेजू. पेटाची समस्या जेजू समर्पण देऊन माग. जेजू समर्पण देऊन माग. जेजू समर्पण देऊन माग. हालेलुया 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 हालेलुया.
Rudy, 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 Ria, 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 Ria. म्हणजे बळवंत सकत वळण येतेस तिथं म्हणजे बळवंत सकत वळण येतेस म्हणजे बळवंत सकत वळण येतेस जेजू तुझ्या मुखार असा जेजू तुझ्या मुखार असा जेजू तुझे दुःखां पुसता जेजू तुझे दुःखां पुसता शांती जेजू तुका पटलून धरूंक कशेता जेजू तुका पटलून धरूंक कशेता Dole da punta dole da bia yes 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 तुझे ऋण जेजूक समर्पण दे Jesus. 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 Yeah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Isaiah 42:9 ಹೊಳೆಯ आदी घडीत केल्ले ते घडोवन आयला आदी घडीत केल्ले ते घडोवन आयला देवाच्या उतराप्रमाणे आमच्या जिवितांत सगळें घडोवन येता ताचे उतर निर्फळ जायना कितल्याशा जाणांच्या जिवितांत विंगड बेसावा विंगड प्रोफेसी मुखांतर जारी जाला देव ताचे उतर फाटीं काडिना देव ताचे उतर फाटीं काडिना जेजू आज तुझो मोग करता तुमचो हर एक तसो मोग करता Thank you, Jesus. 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 Magya, bumukala Papa. इच्छा सोमवारच्या दिसा आमचे जिवीत समर्पण दिता या सोमवारच्या दिसा आमचे जिवीत आशीर्वादाने भर आज आमकां वाटता खंय
आज आमकां तुज्या मेटांनी चलोवंक शिकय. आज आमकां हेरांचो मोग करूंक शिकय. आज आमच्या एक अस्कतकायेच्या वयर आमकां जैत व्हरूंक शिकय. ती अस्कतकाय आमचेर आयिल्ल्या वेळार कशें अवॉयड करचें ती आमकां शिकय. बापा, ह्या सोमाराचो दीस आमी भायर भितर वेताना तुजो आशिर्वाद आमी घेवन वचूंक आशिता. घरांतल्यान भायर वेताना बापा, तुजो आशिर्वाद आमी घेवन वचूंक आशिता. बापा, तो तुजो आशिर्वाद आमकां जाय. Deuteronomy chapter 130. सर्वेस्पर तुम सोदे तुमच्या मुखल्यान वेता. सर्वेस्पर तुम सोदे तुमच्या मुखल्यान वेता. आज तू आमच्या मुखल्यान चलताय. बापा तुका अर्गा, बापा तुका महिमा. बापा, आमच्या मुखल्यान असले हर एक पर्वत तुझ्या पुता जेजूच्या नावान समतल जावं दे. हर एकल्यान आमकां वाट आयचे सवती जावं दे. जेजूच्या पवित्र आनी भरवून नावान मागता. आमेन, आमेन, आमेन. सांगता म्हणून येऊ तर 5 पोटी घट्ट तल्यान क्लेम करूया. Isaiah 58:11. सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो. सुके करडे बैल तुमका दादोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय दितलो. तुम्ही एका शिंतले भागीसारखे जातले. हे दीस कोणासनत असले जरी सारखे. Isaiah 58:11. सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो. करडे बैल तुमका दादोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय दितलो. तुम्ही एक शिंतले भागीसारखे जातले. हे दीस कोणासनत असले जरी सारखे. Isaiah 58:11. सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो. करडे बैल तुमका दादोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय दितलो. तुम्ही एका शिंतले भागीसारखे जातले. कोणासनत असले जरी सारखे. Isaiah 58:11. सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो. करडे बैल तुमका दादोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय दितलो. तुम्ही एका शिंतले भागीसारखे जातले. Isaiah 58:11. सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो. करडे बैल तुमका दादोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय दितलो. तुम्ही एका शिंतले भागीसारखे जातले. ती सुकोन असनत असले जरी सारखी. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Janti Maria de Vace, Mopia Categoret, Daniel Chamatnaच्या वेळार. कोणाक एका व्यक्तीक राईट साइडीन पाठीच्या राईट साइडीन धरण दवरल्या पर्यंत जेजू तुका आपडते असा आणि तुका रिलीज करते असा. या दुसऱ्या कणान मागया विशेष राहण भोव मगळ बाप्पा तुझ्या हातान समर्प देऊन मागता बाप्पा. कितले जना कोर्टाची केस असा, जाग्याची समस्या असा, विजाची समस्या असतात, एम्प्लॉयरान फसयला, एम्प्लॉयर कसते असा. कितले जणांक सारखे सांभाळ दितात नांत डॉक्युमेंट जप्त करून दवरला, पासपोर्ट जप्त करून दवरला, सिव्हिल आयडी जप्त करून दवरला. बाप्पा फट केस घाल जैलान घाला. बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा. कितले जणांक रिलीज दिना म्हणा. 3 महिन्याच्या जाग्यार 6 महिन्याचे रिलीज पिरियड कॉन्ट्रॅक्ट साइन झाला. बापा हे सगळे तुझ्या हातात समर्पिता बाप्पा. बापा तुझ्या पुता जेजूच्या नावान मागता. या हर एका भाऊ बहिणीच्या जीवितान तुझी आशीर्वाद अंगाल, आशीर्वाद अंगाल, आशीर्वाद अंगाल. आज आमच्या जिवितान थोडी सिच्युएशना अशे आसात की आमका लागता की जाले एंड आणि कितेंच करूंक जायना, मुखार कितेंच करूंक जायना जाले. जे अवधी आसली, जो टाइम लिमिट आसलो मुक्दलो, एक्सपायरी डेट मुक्दली.
कितें अप्लाय करूंक आसले डेट कंप्लीट जाली आणि कांय करूंक जायना, टाइम उतरून गेलो, असले सिच्युएशन. आज सकाळी एका भावान म्हाका दिली टेस्टमनी. ताची दोगां भुरगीं तांची एग्जाम एक फीस भरूंक जायनासतना लास्ट डेट एग्जाम एक फीस भरसो लास्ट डेट क्रॉस जावन गेली आणि चिंतले निराश जालो म्हळ्यार आनी जायना. भुरग्यांचे हे वर्स गेले, हॉल टिकेट दिना म्हळा इस्कॉलांत जाले, फिनिश. निराश जालो. पण एक विषय केली ताणे, तक्षण उठलो आणि पोट्टा रेतीरेक गेलो. निराशेनच गेलो, शे देवा अशें जालें म्हणून. रेतीरेन भाग घेतलो, बरी रेतीर ताणे केली. रेतीर जाल्या उपरांत खबर मेळ्ळी की ताची एग्जाम 13 तारीखेक आसली. 13 ताची एग्जाम आसली आणि गव्हर्नमेंटांतूनच ती डेट पोस्टपोन जाली 19. एक हजार डेट क्रॉस जाल्ली, पूण गव्हर्नमेंटान ती त्यांची डेट येताना ती डेट पोस्टपोन करून सोडली. सेकंड तो तर रेतीरेन आसतनाच कोणे ताका पयले पैसे दिल्ले, ताणे ताका मेसेज केली, ताजे उपरांत डिलीट केली. आणि ह्या भावान फाटी मेसेज केली, भावा तुवें मेसेज डिलीट केले. आणि तो म्हणालो अशें अशें फलाणे तुका पैसे दिल्ले हांवें अशें अशें. आणि ह्यो भाव म्हणालो ना बाबा आतां म्हज्या लागीं पैसे नात, हांव अशें समस्यार आसा, हांव पडटा आयला. वैगी म्हणालो तक्षण ताणे त्या एका भुरग्याची कोणाची डेट लागीं आसली ताचे पैसे इमिडिएटली धाडले आणि ताका हॉल टिकेट मेळ्ळी. आमच्या जिवितांत डेट क्रॉस जाल्या जावं पुरो. आमच्या डिक्शनरींत ते साद आसा, देवाच्या डिक्शनरींत डेट पोस्टपोन करूंक जाता. त्या देखून जावंक पुरो डेट एंड जाला जाल्यार आमी देवाचेर भरोसो दवरया. वाट दाखोवन दितलो जेजू, वाट दाखोवन दितलो जेजू. लाजर मरून 4 दीस जाल्ले जाल्यार जेजून ताका जिवंत उठयलो. त्या देखून देवाक असा जालें की तेच ना. हे सांगताय म्हणून हे उतर 5 फावटी घट्ट तळान क्लेम करया. जेरेमिया 1:19 ती सगळी तुजे विरोध जाली, पूण क्रिस्त तुजेर जैत वचना, कित्याक तुका निवारक हांव तुजे सवय आसा, पळयता तो सर्वेस्पर. जेरेमिया 1:19 तुजे विरोध जाली, जेरेमिया 1:19 तुजे विरोध जाली, पूण क्रिस्त तुजेर जैत वचना, कित्याक तुका निवारक हांव तुजे सवय आसा, पळयता तो सर्वेस्पर. जेरेमिया 1:19 सगळी तुजे विरोध जाली, क्रिस्त तुजेर जैत वचना, तुका निवारक हांव तुजे सवय आसा, पळयता तो सर्वेस्पर. जेरेमिया 1:19 सगळी तुजे विरोध जाली, तुजे जैत वचना, कित्याक तुका निवारक हांव तुजे सवय आसा, पळयता तो सर्वेस्पर. नमान मरिये कृपेन भरले, सुमित्य सवय आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा भोव मोगाळ बापा या कणान भेटून दिता. कितले जाणां कामाच्या समस्या आसात, काम ना,
विजाच्या समस्या असतात, विजा अप्लाय केला, विजा रिप्लाय येतात ना बाप्पा तुझ्या हातात समर्पित देता. कितले जण लोन अप्लाय केला 500 पासून मागून असतात, कितले जणांचे डॉक्युमेंट घराचे डॉक्युमेंट इश्यू जातात ना, पास जातात ना. कितले जण एका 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 कुटुंबाने घर बांधून सुरू केले, इलेक्ट्रिसिटी कनेक्शन पास जातात ना बाप्पा. एका कुटुंबाने घर बांधून सुरू केले, त्यांचे डॉक्युमेंटचे इश्यू म्हणून घर बांधचे अर्ध्याक रावला. आणि कितले जणांचे घराचे डॉक्युमेंट सारखे ना म्हणून त्यांच्या जाग्यान किती करूंक जायना, स्टे हाडला. कितल्या कुटुंबांनी आज केस चलून असा बाप्पा. हे सगळे तुझ्या हातात समर्पित बाप्पा. या सगळ्या बाबणीचे ककुल कर. कितल्या जणांची काम नसताना निराश जाऊन बसल्यात, कितल्या जाग्यार त्यांनी इंटरव्ह्यू दिला, कितल्या जणांक त्यांनी चांगला काही तावनी आन्सर येतात ना, कितल्या जाग्यार सीवी दडल्या बाप्पा. निराश जाऊन गेल्यानंत बाप्पा त्याची काकुळ कर. दया दाखय. या हर कामाचे प्रॉब्लेम, विजाचे प्रॉब्लेम तुझ्या आता समर्पण देऊन मागता, त्यांची काकुळ कर. जेसूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. जॉब 42:2 तू सगळे करून शकतायस, तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब 42:2 तू सगळे करून शकतायस, तुका काहीच असाध्य नाही म्हणून जाणा. जॉब 42:2 तू सगळे करून शकतायस, तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब 42:2 सगळे करू शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब 42:2 तू सगळे करू शकताय, तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब नमान मगे कृपेन भरले सुमे तुझे सुमे असा. स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. मगळ बाप्पा या कणान तुझ्या हातान समर्पण देता बाप्पा. विशेष रान हरिय पिढे समर्पिता. टीबी, ब्लड प्रेशर, एड्स, कॅन्सर, डायबिटीस, विंगड पिढे तुझ्या समर्पित बाप्पा. बाप्पा आतलाय बाप्पा तुझी गुण कजे सकत त्यांचे दवय बाप्पा. बाप्पा मागता बाप्पा तू वैज डॉक्टर तुका असं झालंय कितेच ना बाप्पा. बाप्पा रक्तस्रावाची स्त्री बाप्पा 12 वर्ष कष्ट नसले बाप्पा, तसे तुझे दया दाखयली बाप्पा. मागता बाप्पा आज या हरिय कपडे असतात, कितल्याना आयसीयू तसं सिरियस असतात, डॉक्टरांनी जायना म्हणला, होप सांडला बाप्पा. त्या हरियका भावांची तू काकुळक, हरियका भावनांची तू काकुळक दया दाखय बाप्पा. कितले जण वर्ष मेडिसिन घेऊन असतात बाप्पा, तो कोण गेला, निराश जाऊन गेला बाप्पा. कितले जणांचे ब्लड शुगर कंट्रोल येतात ना, बीपी कंट्रोल येतात ना. कितले जण ऍक्सिडेंट झाला बाप्पा, कितले जण स्ट्रोक झाला, हार्ट अटॅक झाला, स्टंट गलेचे म्हणा, अँजिओप्लास्टी करीचे म्हणा, लेगमेंट टेअर झाला, डॉक्टरांनी सांगला सर्जरीच वाट म्हणून बाप्पा. तुझ्या हातात या भावनांक समर्पिता. पीसीओडी समस्ये तुझ्या हातान भेटून देता बाप्पा. ब्लड सर्क्युलेशन समना बाप्पा तुझ्या समर्पिता. क्रिएटिन लेवल हाय असा बाप्पा, तांका तुझ्या हातान भेटून देता बाप्पा. किडनीचे समस्ये तुझ्या हातान भेटून देता बाप्पा. एक्झिमा समस्ये तां कष्टांच्या भुरग्यांक तुझ्या हातान भेटून देता बाप्पा. स्लीपिंग डिसऑर्डर असल्या तुझ्या भुरग्यांक तुझ्या समर्पित बाप्पा. बाप्पा काकुळ कर, स्पर्श कर बाप्पा. कितलेला आर्थरायटिस पिडेन कष्ट नसा देवा समर्पित बाप्पा. बाप्पा वेट गेन जाते असं बाप्पा, सड वेट गेन जाते असं तांका तुझ्या आता समर्पित बाप्पा. पीसीओडी समस्या कष्ट नसते भावना तुझ्या आता समर्पित बाप्पा. कितली बहिणी कन्सिव्ह जाऊनच्या बसत मागून असतात, किती समस्या सांभाळा डॉक्टरान. सगळे रिपोर्ट तुझ्या आता समर्पित बाप्पा. सगळे रिपोर्ट जेसूच्या अमोल रक्ता नितळ कर, शुद्ध कर, स्पर्श कर, त्यांचं गर्भ तो स्पर्श कर, फळाभरित कर. हर एक अडकळे पैसा जेसूच्या नावान आशीर्वादित कर बाप्पा. कितले जण प्रेग्नेंट असतात, प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन सांभाळा
भुरग्या ह्या दिसांनी देवा कितल्यांक प्रेग्नेंट जाल्या उपरांत शुगर सांभाळा डायबिटीस सांभाळा बापाचे समर्पित बापा काकुळट करतांची जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता आमेन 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 सगळ्यात म्हणून मी उत्तर 5 कोटी क्लेम करूया Psalm 41:3 तो पिढ्यान पुढे अंतुलना रस्ता सर्वेस पूर्ण आधार दिता ताजे पिढ्यान काढून पूर्ण भलायकी दिता 41:3 पिढ्यान पुढे अंतुलना रस्ता पुस्तक आधार दिता पिढ्यान काढून भलायकी दिता Psalm 41:3 पिढ्यान पुढे अंतुलना रस्ता सर्वेस पुस्तक आधार दिता पिढ्यान काढून भलायकी दिता Psalm 41:3 तो पिढ्यान पुढे अंतुलना रस्ता सर्वेस पुस्तक आधार दिता पिढ्यान काढून Psalm 41:3 नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुबह स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू त्या क्रियेच्या कणात जाता जाल्यार आमी दिंबेर पडया दोन्ही हात आमचे वयर बारया हे वरस विशेष भुरग्यां बसतो मागचे वरस विशेष आमच्या भुरग्यांक त्या सुम्याच्या हातान समर्पण दिवया मागया आमच्या भुरग्यांक पवित्रत्म्यान भर बापा अनायन कर बापा अनायन कर बापा आज कितले भुरगे आवो पै संगला ऐकनात कितल्या भुरग्यां पासत आवो पै आज रडोन आसात निराश जावन गेल्या कितल्या जणांची भुरगी जावंक पुरो काम ना काही परगावात आसात अडचणीत आसात कितले प्रयत्न केले जातात ना सुम्याच्या हातान समर्पण दे बापाच्या हातान समर्पण दे मागे बापा काकुळट कर बापा कोणा एका व्यक्तीक लेफ्ट पायाच्या दोंपराकडे वयर दूख आसा निट्ट दूख आसा जेजू आपण आसा जेजू स्पर्श करन आसा बापा कितली भुरगीं एडिक्शना पडल्यात कितली भुरगीं वायट सांगातपणा पडल्यात कितली भुरगीं मिसाक वचनात मागण्या वचनात खुमसार जायन आसतना कितलीशीं वर्सां जाली ड्रग्साच्या गुलामपणांत आसात वाईट स्त्रियाच्या या दादल्याच्या संबंधात आसात कुडीच्या पथकान संपडल्यात बापा त्या भुरग्यांची काकुळट कर एक भुरगो सुमार 3-4 महिने सर जाले जायना तसा बापा आवय बापाय रडून आसात बापा काकुळट कर तांची आमच्या सगळ्या भुरग्यांक दोन्ही हात वयर बांद विशेष मागया आमच्या भुरग्यांक पवित्रत्म्यान भर पवित्रत्म्यान भर पवित्रत्म्यान भर पवित्रत्म्यान भर लेफ्ट पायाच्या फंदा दूख आसा मोकल्या सायडीन दूख आसा पण एका व्यक्तीक जेजूचो कापड आसा जेजूचो कापड आसा बापा समर्पिता आमची सगळी मागण्या समोर या सगळ्या तुझ्या भुरग्यांक आज आशिर्वादाने भर यार यार जेजू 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 सगळ्या तुझ्या भुरग्यांक कापड बापा ही सगळी मागण्या समोर तुझ्या पवित्रत्म्यान भर दिसान दीस सोडून येताना तेव्हा तुझ्या आशीर्वादाने आमकां भर हर एका दिसा तुझो अनुभव फावो कर या मागण्याक जॉईन जाल्ल्या हर एकल्याचेर सर्गीची दारां उगोवन तुझे बेसांव वत बापा या लेंडर्सल्या कोणेय आज खाली हातांनी पाठी वचून असो बापा कोणेय खाली हातांनी पाठी वचून असो कित्याक जेजू लागीं आयिल्ली खडूस खाली हातांनी पाठी वचोना ही भुरगीं वचनात बापा आमच्या आख्खे पयस सभा आमच्या भोवभोग्या पाप सेवा सगळ्या विस्पांक काडिनाला ह्या जागी भाव दरबणी सगळ्या लायकांक तुझ्या हातां समर्पिता सगळ्या मिशनरी डिकन्सांक ले प्रिचर्सांक सेमिनरीज रिट्रीट सेंटर्स कॉवेंतां सगळे समर्पिता तुझ्या आशीर्वादाने भर आमच्या भोवभोग्या पाप सेवाक राख आनी सांबाळ बरी भलायकी तूं तांकां फावो कर
आणि आता येऊच्या हर एका कामाचे तुझो आशीर्वाद घाल. कितले जण आमचे मागोंक सांगला विंगड गरजा हर एकला समर्पिता. तांचे हर एक गरज समर्पिता बाबा. हर एक तांचे उणेपण. आज कितले जाणां डॉक्टर लागी वेची आसात, कितल्यांची सर्जरी आसा, कितल्यांची इंटरव्यू आसा समर्पिता. कोणाक एक दाढी दूख आसा, दाढी दूख आसा, जावंक पुरो इन्फेक्शन जाला जावंक पुरो. जेजू तू कापड आसा, जेजू तू कापड आसा. बापा मागता कितले जाणां मरणाच्या तरी आसात. बापा बरें मन तांकां फावो कर. बापा ह्या संवसारांत तांणी जियेतना जावंक पुरो तांणी केल्ले पथकांक रिपेंट करोनात, पश्चाताप पावोनात. बापा तांचे तर्फेन आमी काकूळट मागता, तांची काकूळट कर. जो आत्मो तुवेर आसलाय तो आत्मो तुजे लागींच येयचे बापा. सैतानान तो सोर न्हू नजो बापा, तांची काकूळट कर. बापा तुझ्या पुता जेजूच्या नावान ह्या लायनीन कितले जाणां पिटिशन केल्ले आसात, तांचे हर एक गरजो समर्पित बापा. आपण स्पर्श कर मागता. आमेन. जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो, तुवें जायती वाट दाखयतलो, तुजे दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. 32:8 हांव तुका शिकवण दितलो, जायती वाट दाखयतलो, दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. साम 32:8 तुका शिकवण दितलो, जायती वाट दाखयतलो, तुजे दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. 32:8 तुका शिकवण दितलो, धरून जायती वाट दाखयतलो, तुजे दवरून तुका बोध दितलो. साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो, तुवें धरून जायती वाट दाखयतलो, दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. नमान मरिये कृपेन भरले समृद्धी सवय आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. सनाता मेळोन म्हणया उडास दवर ये दयाळी अंकारी मरिये, तुझ्या आश्रयात दवरलो, तुझो आधार मागलो, कोण गेल्लो म्हूण खरीच आयकोंक ना. पात्याने दैवाकडे येता, संपादीच्या अंकारी आणि कधीच तुझ्या मुखार मनीस सल्ल्या देवपुताचे मागे तिरस्कार करिनाका. जे काकुळती तुझे मागणे ऐकते, हांव मागते म्हाका दी. हालेलुया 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 हालेलुया. हालेलुया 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 हालेलुया. बाप्पा तुझ्या हातान समर्पित या तुझ्या भुरग्यांक शरिता क्वाड्रस, ग्रेटा डिसोजा, सिरिल फर्नांडिस, विलियम मस्करेनस, नीमा डिसोजा, अनिता कोण जॉइन झालं बाप्पा. बाप्पा तुझ्या समर्पित विश्वास डिसोजा, लॉरेन्सिया फर्नांडिस, बाप्पा जुलियन मस्करेनस समर्पित, सबीना फर्नांडिस, एसएम फर्नांडिस, बाप्पा तुझ्या बेटा तिथे लॉरेन्सिया फर्नांडिस समर्पित बाप्पा. आशा, राणी, अडोरा, सविता, अनिल, ग्लोरिया, अनारिटा कुटिनो, बाप्पा क्लारा आळवाज समर्पिता, जिओडिटो रेबेल्लो समर्पित बाप्पा. ते हर एका तुझ्या वर्गाच्या आशीर्वाद घ्या. कोणा एका बेडीक डोळ्याच्या वयर लंप आसा बाप्पा, त्या बेडीचो स्पर्श कर. हात लाय बाप्पा, हात लाय बाप्पा, हात लाय बाप्पा जेजूच्या नावान. सगळे ते लंप पिघळून वचोनी, खरकून वचोनी जेजूच्या नावान, खरकून वचोनी जेजूच्या नावान. बाप्पा तुझ्या समर्पिता, तुझ्या समर्पित बाप्पा. हेनरी, मार्गरेट, क्रिस्टन, मिल्बर्न, प्रिया, शांती, इवान, रीवा, हिल्डा, मेरी डिसोजा, अरुण, क्रिस्टल, डेरिल, दिशा, हॅडली, डॉमिनिक, जसिंता, जेनिसिया, जिशल, सिंड्रेला, जेम्स, जुलिट, निश्मा, ज्योती, लिकोरी, जॉस्टन, लरिसा, किशोर, विडा, कॅल्विन, कॅटलिन, लीना, वाज, लिडविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन, मारिया फेराव, मेल्बा, नॅन्सी लोबो, प्रदीप, प्रवीण, अनिल, अग्नेलो, रैना, जियाना, जानिक, विजय, रीना, अरुण, तेरेसा, काश्मीर, वरणिका, काश्मीर, वंदा, रॉकी, रेनविक, हरियक तुझ्या भुरग्या समर्पित बाप्पा. आयचे दिसा तुझ्या वाटेन तांकां सलन वर, आयचे दिसा तांचे जिवीत शांत आणि कशे सलजे तुझ्या वाटेन
राखण सलसे बापा Jesu, तू तंका Jesu, सलम Isaiah God, 30:21 God, तंका God, सरकी वाज आज तंका सरको ताळो तुझो ऐको तंज कुरपालवे बितर राखण संभाळ सलम तुझे पवित्र नाव बळवन नाव मागता आमेन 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 Amen, Amen. नमान मरिये कुरपेन बरले समुद्र सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवान मर्यादा ती मरिये देवाची कृपया प्राधिकारता आणि क्षमापणाच्या वेळार आमेन. महिमा बाप्पा आणि पुत्ता आणि पवित्रत्या जसं आधी साधीन स्वतःने सदा सर्वदा आमेन. बापाचे पुताचे आणि पाचे पवित्रत्म्याचे पुत्राचे आणि नावी पवित्र आत्म्याचे आमेन नावे आमेन. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. विशेष सरान कितले जना तुमका टेस्टमनी दिवंक आणि की बाकी आसा तुमची टेस्टमनी तुम्ही 9900032411 या नंबराचेर तुमचे टेस्टमनी आसा जावंक पुरो तुमचे पेटिशन आसात तुम्ही या नंबराक 9900032411 या नंबराचेर धाडिया. कोण तुम्ही युट्यूबाचेर जॉईन जाल्यांत आमचे युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि या मगण्याचे लिंक हेरांक तुम्ही शेअर करा. हर एका दिसा आमचे मगणे इंडियाचो टाइम 9:35 सुरू जाता, कुवेटचो टाइम 7:05, दुबईचो टाइम 8:05 त्या टायमाक सुरू जाता. युट्यूब झूमाचे लिंक सेम लिंक कोणा तुमका झूमाचेर जॉईन जावंक जाय त्याच आमच्या नंबराक 9900032411 या नंबराचेर तुम्ही मेसेज धाडा. तसेच या फाल्यांचे लिंक युट्यूबाचे आजच आम्ही जनरेट करता आणि युट्यूबाचेर आसतले. तुम्ही ते हेरांक दांडी वियत पहिल्याच देव तुमका हर एकला आयचो दीस आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरून दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू.